हॅलो. स्क्रीन दिसत आहे का? हॅलो. Yes, sir. So today we shall see the fourth unit of this physical chemistry, that is adsorption and catalysis. Adsorption and catalysis हे युनिट पाहणार आहोत आपण. आपले तसे दोन युनिट संपलेले आहे. लिक्विड स्टेट संपला आहे आणि गॅसेस स्टेट संपला आहे. ठीक आहे. नाउ द थर्ड युनिट दॅट इज इन सिलेबस दिस इज युअर फोर्थ युनिट, पण आपलं हे थर्ड युनिट असल्यामुळे हे थर्ड युनिट आहे. सो the name of this unit is adsorption and catalysis. So first we will see about what is adsorption. Adsorption म्हणजे काय ते पाहू आपण. आता समजा आपण एखादं बीकर घेतलं किंवा एखादं भांडं घेतलं, आपण त्याच्यामध्ये एक काडी घेतली, काडीचा तुकडा घेतला आणि तो टाकला आणि बाहेर काढला. काय होऊन जाईल? तो जो काडीचा तुकडा आहे तो ओला झाल्यासारखा आपल्याला दिसेल. ठीक आहे. ओला झालाय म्हणजे जे मॉलिक्युल्स आहे वॉटरचे, ते मॉलिक्युल्स फक्त तुम्हाला त्याच्या सरफेसवरती दिसतील, त्याच्या आतमध्ये दिसणार नाही. समजा तुम्ही तो लाकडाचा तुकडा तोडला तर तुम्हाला आतमध्ये पाणी किंवा ओलावा जाणवणार नाही, फक्त सरफेसलाच ओलावा त्याच्या जाणवेल. बरोबर आहे. म्हणून दॅट प्रोसेस, ही जी प्रोसेस आहे त्याला म्हणतो आपण ऍडसॉर्प्शन, एडसॉर्प्शन. ठीक आहे. पण जर तुम्ही तोच लाकडाचा तुकडा आता त्या पाण्यात ठेवला, पाण्यात टाकला आणि एखादा दिवस जाऊ दिला, दुसऱ्या दिवशी त्याला बाहेर काढलं, दुसऱ्या दिवशी बाहेर काढल्यानंतर जर तुम्ही तो तुकडा लाकडाचा मोडला, तर तुम्हाला असं लक्षात येईल की जे पाणी आहे ते लाकडाच्या तुकड्याच्या आतमध्ये सुद्धा गेलेलं आहे. ठीक आहे. आतमध्ये गेलेला आहे म्हणजे पूर्ण लाकडाच्या समजा तोडल्यानंतरही तुम्हाला आतमध्ये ओलावा त्याचा जाणवेल त्या पाण्याचा. ठीक आहे. तर या केसमध्ये काय झालेलं आहे, जे पाणी आहे ते लाकडाच्या आत सुद्धा गेलेलं आहे. पहिल्या केसमध्ये काय होतं, जे पाणी आहे ते फक्त लाकडाच्या सरफेसला लागलेलं होतं, आतमध्ये गेलेलं नव्हतं. ठीक आहे. तर पहिली जी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये फक्त सरफेसला चिपकले होते पाण्याचे मॉलिक्युल्स लाकडाच्या फक्त सरफेसला चिपकले होते, that phenomenon it is called as adsorption. And the second phenomenon in which the water molecule enters into the bulk, आतमध्ये म्हणजे बल्क मध्ये जाणं म्हणतो आपण. ठीक आहे. एंटर्स into the bulk of the material is called as absorption. ठीक आहे. सेकंड जो फिनॉमिनन आहे त्याला आपण ऍब्सॉर्प्शन म्हणतो. पहिला जो फिनॉमिनन आहे त्याला आपण ऍडसॉर्प्शन म्हणतो. दोघांमध्ये डिफरन्स, एकाचा डी आहे ऍडसॉर्प्शन मध्ये आणि दुसऱ्यामध्ये बी आहे. सो वी कॅन से दॅट ऍडसॉर्प्शन इज अ सरफेस फिनॉमिनन, जो मटेरियलच्या सरफेसवरतीच होतो, सरफेसवरतीच मटेरियलच्या सरफेसवरती होतो फिनॉमिनन. दॅट फिनॉमिनन इट इज अ ऍडसॉर्प्शन. बट द फिनॉमिनन विच टेक्स प्लेस इन टू द बल्क, म्हणजे मटेरियलच्या आतमध्ये सुद्धा जर फिनॉमिनन होत असेल किंवा ते मॉलिक्यूल जात असतील दुसऱ्या सबस्टन्सेस, तर दॅट इज कॉल्ड ॲज ऍब्सॉर्प्शन. स्पंज घेतला, स्पंज समजा तुम्ही पाण्यात बुडवला तर तुम्हाला असं लक्षात येईल की स्पंजच्या पूर्ण आतमध्ये सुद्धा पाणी वगैरे गेलेलं आहे. दॅट इज अ ऍब्सॉर्प्शन. ठीक आहे. बट देर आर सम प्रोसेसेस इन विच देर इज अ ऍडसॉर्प्शन. ऍडसॉर्प्शन म्हणजे सरफेसवरच ते मॉलिक्यूल चिपकतात, आतमध्ये काही बल्कमध्ये जात नाही. सो दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज adsorption. Okay, so we can define adsorption as an accumulation of molecular species over the surface of the solid or liquid. लिक्विडच्या किंवा सॉलिडच्या सरफेसवरती एखाद्या मॉलिक्युलर स्पेसिसचं accumulation होणं, accumulation म्हणजे जमा होणं, that is called as adsorption. We can define adsorption as the accumulation of molecular species over the surface of a solid or a liquid is called as adsorption. Okay. For example, समजा चारकोल घेतलं आपण, एक बीकर घेतलं, बीकर मध्ये आपण शुगर सोल्युशन घेतलं म्हणजे साखरेचं सोल्युशन घेतलं आपण एखाद्या बीकर मध्ये. नंतर काय केलं आपण, त्याच्यामध्ये चारकोल टाकलं, काही वेळ जाऊ दिला आपण, 4-5 तासांनी जर ते पाणी पिलं आपण तर तुम्हाला असं लक्षात येईल की ते पाणी कमी गोड लागेल पहिलेपेक्षा. सुरुवातीला जेवढं गोड होतं तेवढं गोड लागणार नाही, त्याच्यापेक्षा कमी गोड लागेल.
काय झालेलं आहे याच्यामध्ये जे शुगरचे जे मॉलिक्यूल होते ते चारकोलनी ऍडसॉर्ब केले आहे. चारकोलचे जे मॉलिक्यूल्स आहेत त्याच्यावरती ते मॉलिक्यूल्स ऍडसॉर्ब झालेले आहेत. सोल्युशन मधलं शुगर मॉलिक्यूल्स गेट्स ऍडसॉर्ब ओव्हर द चारकोल अँड देअरफोर जे जे पाणी जे आहे आपल्याला ते कमी गोड लागेल सुरुवातीच्या पेक्षा. सो दिस इज द प्रोसेस ऑफ ऍडसॉर्प्शन. So it may also be defined as a mass transfer process which involves the accumulation of substance at the interface of the two phases such as liquid-liquid. लिक्विडचं लिक्विडवरती ऍडसॉर्प्शन होऊ शकतं, गॅसचं लिक्विडवरती ऍडसॉर्प्शन होऊ शकतं, गॅसचं सॉलिडवरती ऍडसॉर्प्शन होऊ शकतं किंवा लिक्विडचं सॉलिडवरती ऍडसॉर्प्शन होऊ शकतं. सो पण कोणत्याच याचं ऍडसॉर्प्शन गॅसवर होऊ शकत नाही. ठीक आहे. इथे दुसऱ्या याच्यामध्ये गॅस तर कुठेच दिसला नाही तुम्हाला. ठीक आहे. देअर कॅनॉट बी ऍडसॉर्प्शन ऑफ गॅस ओव्हर द गॅस ऑर एनिथिंग ऑर द गॅस. ओव्हर गॅसवरती ऍडसॉर्प्शन कशाचंच होणार नाही. ऍडसॉर्प्शन फिनॉमिनन विल बी शोन दॅट इज ऑफ द सरफेस ऑफ लिक्विड, आयदर लिक्विड ऑर सॉलिड. सॉलिड किंवा लिक्विडच्या सरफेसवरतीच ऍडसॉर्प्शन होईल. गॅसच्या सरफेसवरती काही ऍडसॉर्प्शन होत नाही. ठीक आहे. तर आपण आता डेफिनेशन मध्ये काय म्हटलं आहे की accumulation ऑफ मॉलिक्युलर स्पेसिस ओव्हर द सरफेस ऑफ सॉलिड ऑर लिक्विड, ठीक आहे, इज कॉल्ड ॲज ऍडसॉर्प्शन. तर दिस ऍडसॉर्प्शन कॅन टेक्स प्लेस ओव्हर द सरफेस ऑफ लिक्विड ऑर सॉलिड. आता लिक्विड आणि सॉलिडच्या सरफेसवरती का बरं होते ऍडसॉर्प्शन? सो द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज व्हेन वी कन्सिडर सॉलिड, एखादं सॉलिड किंवा लिक्विड कन्सिडर केलं आपण, जसं आपण सरफेस टेन्शन मध्ये केलं होतं त्या पद्धतीने एखादं सॉलिड जर कन्सिडर केलं आपण, तर त्याच्या बल्कमध्ये जर गेलो आपण, बल्क म्हणजे आतमध्ये, तर त्याच्या बल्कमध्ये द मॉलिक्युल्स इन द बल्क ऑफ द सॉलिड आर अट्रॅक्टेड बाय अदर मॉलिक्युल्स. ठीक आहे. बल्क मॉलिक्युलच्या त्या सॉलिड जो आहे त्या सॉलिडच्या बल्कमध्ये जे मॉलिक्यूल आहे, बल्कमध्ये म्हणजे आतमध्ये जे मॉलिक्यूल आहे, दे आर सराउंडेड बाय अदर मॉलिक्युल्स. दुसऱ्या मॉलिक्यूलनी ते सराउंड झालेले आहे. देअरफॉर दे आर हेल्ड टुगेदर ऑर दे आर अट्रॅक्टेड बाय द सराउंडिंग मॉलिक्यूल. सराउंडिंग मॉलिक्यूलनी अट्रॅक्ट केलेले आहे. देअरफॉर द नेट फोर्स इज 0. त्यामुळे सगळ्याच मॉलिक्यूल, त्याच्या एखादा मॉलिक्यूल कोणताही कन्सिडर केला तुम्ही बल्क मधला, तर त्याच्या भोवती तुम्हाला बरेचसे मॉलिक्यूल्स दिसतील. राहणारच आहे त्या आतमधला मॉलिक्यूलच्या भोवती, जसं आपण सरफेस टेन्शन मध्ये पाहिलं होतं त्या पद्धतीने. ठीक आहे. तर त्याच्या भोवती बरेचसे मॉलिक्यूल असल्यामुळे सगळे मॉलिक्यूल त्याला अट्रॅक्ट करतील. एखाद्या मॉलिक्यूल जो कन्सिडर केला त्याला सगळे मॉलिक्यूल सगळ्या दिशेने अट्रॅक्ट करतील. ओके. दॅट मॉलिक्यूल इज अट्रॅक्टेड बाय अदर मॉलिक्यूल्स फ्रॉम ऑल द डायरेक्शन. देअरफॉर द नेट ऑर रिझल्टंट फोर्स इज 0. त्यामुळे नेट फोर्स किंवा रिझल्टंट फोर्स जो आहे तो 0 होईल. बट if we consider the molecule near to the surface or the surface molecule जर कन्सिडर केला आपण त्यात सॉलिडचा, तर दॅट मॉलिक्यूल इज अट्रॅक्टेड बाय ओनली द इनसाइड मॉलिक्यूल. ठीक आहे. किंवा द मॉलिक्यूल्स इन द बल्क, खालचे जे मॉलिक्यूल्स आहेत त्या मॉलिक्यूलनी तो मॉलिक्यूल अट्रॅक्ट झालेला असेल, बिकॉज देअर इज नो अदर मॉलिक्यूल्स ऑन द अबाव दॅट सरफेस. ओके. आपण सरफेसवरचा जर मॉलिक्यूल कन्सिडर केला तर सरफेसवरच्या मॉलिक्यूलच्या वरती त्या सबस्टन्सचा कुठलाच मॉलिक्यूल नाही. ठीक आहे. पण त्या मॉलिक्यूलच्या खाली त्या सॉलिड जो सबस्टन्स आहे त्याचे बरेचसे मॉलिक्यूल आहेत. बरोबर आहे. त्यामुळे तो जो मॉलिक्यूल आहे दॅट मॉलिक्यूल विल बी अट्रॅक्टेड इनवर्ड, बट देअर इज नो मॉलिक्यूल अबाव दॅट सरफेस मॉलिक्यूल. ठीक आहे. सरफेस मॉलिक्यूलच्या वरती कुठलाच मॉलिक्यूल नाही आहे. तर तो जो फोर्स आहे तो फोर्स अनबॅलन्स राहील. ठीक आहे. किंवा रेसिड्युअल फोर्स म्हणतो त्या मॉलिक्यूल, त्याला आपण रेसिड्युअल फोर्स म्हणतो, की त्याचा त्या मॉलिक्यूलचा वरच्या डायरेक्शनचा जे फोर्स आहे तो अनबॅलन्स फोर्स किंवा रेसिड्युअल फोर्स म्हणतो. म्हणजेच तो मॉलिक्यूल काय करेल, जो कोणता मॉलिक्यूल त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल, जो कोणता दुसऱ्या मॉलिक्यूल त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल तो त्याला अट्रॅक्ट करेल. बरोबर आहे. बिकॉज देअर इज अ फॉर्मेशन ऑफ रेसिड्युअल बॅलन्सी. रेसिड्युअल बॅलन्सी एक तयार झाली वरच्या डायरेक्शननी. त्यामुळे त्या मॉलिक्यूलच्या कॉन्टॅक्टमध्ये दुसऱ्या सबस्टन्सचा म्हणा कुठलाही मॉलिक्यूल जरी आला, दुसऱ्या कंपाऊंडचा म्हणा किंवा सबस्टन्सचा म्हणा, कुठलाही मॉलिक्यूल त्या सरफेसच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर त्याच्या रेसिड्युअल बॅलन्सीमुळे तो त्या मॉलिक्यूलला अट्रॅक्ट करेल. अँड धिस
is responsible for the adsorption phenomenon. So this residual force or unbalanced force is responsible for the adsorption phenomenon. तो मॉलिक्यूल त्याला अट्रॅक्ट केल्यामुळे कोणत्या मॉलिक्यूल कॉन्टॅक्ट मध्ये आलं की त्याला पकडून ठेवेल. पकडून ठेवणं म्हणजे सरफेस वरती त्या मॉलिक्यूलला चिपकवून ठेवेल आणि त्याच प्रोसेसला आपण काय म्हणतो, ऍडसॉर्प्शन ही प्रोसेस म्हणतो. हे झालं सॉलिडच्या बाबतीत. लिक्विडच्या बाबतीत आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे सरफेस टेन्शन मध्ये. आतमधले मॉलिक्यूल जे आहे, बल्क मधला मॉलिक्यूल कन्सिडर केला तर इट इज सराउंडेड बाय अदर मॉलिक्यूल्स which are attracted. This molecule is attracted by in all direction by the another surrounding molecules. But if we consider the molecule at the surface वरचा जर molecule consider केला तर फक्त आतमधलेच मॉलिक्यूल त्याला ओढतात, वरती त्याच्या मॉलिक्यूल कुठलाच नाहीये. त्यामुळे तो जो फोर्स असतो तो अनबॅलन्स फोर्स असतो. ठीक आहे, म्हणजे त्याला पाहिजे असते एखादा मॉलिक्यूल किंवा एखादा स्पेसिस. ठीक आहे, कारण बॅलन्स करण्यासाठी खालचा फोर्स. So there is a one type of tension over the surface of the liquid and that is called as surface tension. त्यालाच आपण surface काय tension. म्हटलं? तर अशा परिस्थितीमध्ये एखादा बाहेरचा मॉलिक्यूल किंवा नाही. एखादा बाहेरचा गॅस हे, आला तर that gaseous molecules are attracted by the surface molecules of liquid or solid, and this results to the phenomenon of adsorption. So we can define the adsorption. Adsorption करू शकतो मग आपण. It is the accumulation of molecular species over the surface of an over काय the ते काम मनोज खंडाचे मनोज खंडाचे मनोज खंडाचे म्यूट कर. कुठे चालू मनोज खंडाचे मनोज खंडाचे हॅलो सर. हा म्यूट कर ना, आवाज येत आहे तुझा. हॅलो. आवाज येत आहे म्हटलं, म्यूट कर आवाज येत आहे. स्पीकर म्यूट कर म्हटलं तुझा. So adsorption can be defined as the accumulation of molecular species over the surface of solid or liquid, or it is also defined as a mass transfer process which involves the accumulation of substance at the interface means surface of the two phases such as liquid gas solid or liquid solid interface. Or it can also be defined as adhesion of atoms, ions or molecules from a gas, liquid or dissolved solid to a surface. तर याच्यापैकी कुठलीही डेफिनेशन तुम्ही यूज करू शकता, किंवा याला असं म्हणू शकतो का फिनॉमिनन ऑफ अट्रॅक्टिंग अँड रिटेनिंग द मॉलिक्यूल्स ऑफ ए सबस्टन्स ऑन द surface of a liquid or a solid. Phenomenon of attracting and retaining the molecules of a substance on the surface of a liquid or a solid is called adsorption असंही म्हणू शकता, किंवा the accumulation of molecular species over the surface of liquid or solid is called adsorption असेही म्हणू शकता. ठीक आहे. आता आता तुम्हाला या डायग्राम मध्ये असं दिसून राहिलं आहे की हा जो सबस्टन्स घेतला आहे आपण, एक सॉलिड सबस्टन्स घेतला आहे आणि याच्यावरती जे मॉलिक्यूल्स आहे, गॅसेस मॉलिक्यूल्स वगैरे जे आहे ते तुम्हाला इथे दिसून राहिलेले आहे. ठीक आहे. तर काय झालेलं आहे, या सरफेसवरती हे मॉलिक्यूल्स जमा झालेले आहेत. सो दिस इज द फिनॉमिनन ऑफ ऍडसॉर्प्शन. हा ऍडसॉर्प्शनचा फिनॉमिनन आहे. ठीक आहे. आता असा सबस्टन्स जो ऍडसॉर्ब होतो, द सबस्टन्स विच गेट ऍडसॉर्ब ऑन द सरफेस, इट इज कॉल्ड ॲज ऍडसॉर्बेट. म्हणजे यामध्ये जे मॉलिक्यूल्स दिसून राहिलेले आहे तुम्हाला, त्या मॉलिक्यूल्सला काय म्हणू आपण, ऍडसॉर्बेट. बरोबर आहे. त्या मॉलिक्यूलला म्हणू आपण ऍडसॉर्बेट. ओके. These are the molecules of gases. These molecules are called as adsorbate. हे जे मॉलिक्यूल्स आहे हे सगळे ऍडसॉर्बेट आहे, कारण ते कशावरती ऍडसॉर्ब होऊन राहिले आहे, या सरफेसवरती ऍडसॉर्ब होऊन राहिले आहे. ठीक आहे. सो जो सबस्टन्स एखाद्या मॉलिक्यूलच्या सरफेसवरती ऍडसॉर्ब होतो त्याला आपण ऍडसॉर्बेट म्हणतो. द सबस्टन्स विच गेट ऍडसॉर्ब ओव्हर द over the surface of another substance is called as adsorbate. Whereas the substance on which ज्याच्या सरफेस वरती ऍडसॉर्प्शन हे प्रोसेस होत आहे, ज्याच्या सरफेस वरती ऍडसॉर्प्शन होऊन राहिलं आहे, दॅट इज कॉल्ड ॲज ऍडसॉर्बेंट. ठीक आहे. म्हणजे द सबस्टन्स ऑन विच surface the adsorbate is adsorbed
इज कॉल्ड ॲज ॲडसॉर्बेंट. यामध्ये या केसमध्ये हे जे दिसून राहिलं आहे तुम्हाला, हा सरफेस ह्या सबस्टन्सचा, याला काय म्हणतो आपण या सबस्टन्सला? या सबस्टन्सला म्हणतो आपण ॲडसॉर्बेंट. आणि जो सबस्टन्स ॲडसॉर्ब होऊन राहिला आहे त्याला काय म्हणतो आपण? ॲडसॉर्बेट. ओके. सो दिस इज अ ॲडसॉर्बेंट. अँड जो सबस्टन्स ॲडसॉर्ब होत आहे त्याला म्हणतो आपण ॲडसॉर्बेट. ओके. नाउ इफ वी डिव्हाइड, आता हा सबस्टन्स घेतला सॉलिड सबस्टन्स, जर याचे तुकडे तुकडे केले आपण, तुकडे केले याचा अर्थ सरफेस वाढला, बरोबर आहे. तुकडे जर केले, हा आपला सॉलिड सबस्टन्स होता पहिले, याला आपण तोडलं, याला असे तुकडे केले याचे. आता तुकडेच केले तर तुकडे केल्यामुळे काय झालं, त्याचा सरफेस एरिया वाढला. ठीक आहे. पहिले समजा हे जोडून असतं तर याचा सरफेस एरिया इतकाच असता, पण याला तोडला आपण, तोडल्यानंतर याचा सरफेस एरिया हा वाढला आहे. एवढा सरफेस एरिया या तुकड्याचा झाला, एवढा सरफेस एरिया या तुकड्याचा झाला, एवढा सरफेस एरिया या तुकड्याचा झाला, एवढा सरफेस एरिया या तुकड्याचा झाला. So if we divide the adsorbent into a fine powder किंवा आपण याला तोडलं तर सरफेस एरिया इन्क्रीजेस. सरफेस एरिया वाढला. सरफेस एरिया वाढला म्हणजे ऍडसॉर्बेट मॉलिक्यूलला जास्त जागा मिळाली ऍडसॉर्ब व्हायसाठी, बरोबर आहे. सर ऍडसॉर्बेट जे मॉलिक्युल्स आहेत त्यांना जास्त जागा मिळाली adsorption करण्यासाठी. अँड देअरफॉर इफ वी टेक द फाईनली डिवायडेड सबस्टन्स, फाईनली डिवायडेड म्हणजे जेवढा आपण सबस्टन्सला जास्त जास्त तुकडे करू, त्याचे त्या सबस्टन्सला जास्त जास्त तोडू, तेवढा तेवढा त्याचा सरफेस एरिया वाढेल. सरफेस एरिया वाढल्यामुळे त्याला रेट ऑफ ऍडसॉर्प्शन सुद्धा वाढेल. ठीक आहे. कारण त्याला ऍडसॉर्प्शन व्हायसाठी भरपूरशे जागा मिळेल सरफेस एरिया वाढल्यामुळे. सो द सबस्टन्स विच गेट्स ऍडसॉर्ब is called as adsorbate, and the substance on the surface of which on the surface of which adsorption takes place is called as adsorbent. ठीक आहे. ज्याच्यावरती ऍडसॉर्प्शन होते, ज्याच्या सरफेसवरती ऍडसॉर्प्शन होते त्याला आपण ऍडसॉर्बेंट म्हणतो. आणि सरफेसवरती एखाद्या सबस्टन्सच्या सरफेसवरती जो मॉलिक्युल्स किंवा जो सबस्टन्स ऍडसॉर्ब होतो त्याला म्हणतो आपण ऍडसॉर्बेंट. नाउ adsorption is a spontaneous. गायत्री उइके, माइक म्यूट कर, स्पीकर म्यूट कर तुझा. तर adsorption is a spontaneous process. Second, next point is the adsorption is a spontaneous process. स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणजे काय? जी प्रोसेस आपोआप होऊन जाते, आपोआप होते, त्याला काही बाहेरून आपल्याला काही एनर्जी किंवा काही सप्लाय करावं लागत नाही, जी प्रोसेस आपोआप होत असते त्याला आपण स्पॉन्टेनियस प्रोसेस म्हणतो. ठीक आहे. तर ऍडसॉर्प्शन इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. त्याला काही आपल्याला फारसं काही करावं लागत नाही, कोणती एनर्जी सप्लाय करावं लागत नाही, हीट सप्लाय करावं लागत नाही, काही करावं लागत नाही. तुम्हाला समजा तुम्ही पेन बुडवला पाण्यात आणि काढला तरी सुद्धा ऍडसॉर्प्शन होते. सो प्रोसेस तुम्ही थर्मोडायनामिक्स मध्ये शिकला असेल की ती प्रोसेस स्पॉन्टेनियस असते ज्याच्यासाठी गिब्स फ्री एनर्जी, चेंज इन गिब्स फ्री एनर्जी इज निगेटिव्ह. That is, the value of delta G is negative. All those process for which the value of delta G is negative, that process is said to be a spontaneous process. आता आपल्याला समजा डेल्टा जी ची जर व्हॅल्यू निगेटिव्ह पाहिजे आहे तर आपल्याला एक थर्मोडायनामिक्सचं रिलेशन माहिती आहे. दॅट इज डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. गायत्री विके म्यूट कर. आपल्याला थर्मोडायनामिक्सचं एक रिलेशन माहित आहे की डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच इज सॉरी डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. तर या केसमध्ये डेल्टा जी म्हणजे काय? गिब्स फ्री एनर्जी, चेंज इन गिब्स फ्री एनर्जी, दॅट इज डेल्टा जी. चेंज इन गिब्स फ्री एनर्जी डेल्टा जी. इफ द व्हॅल्यू ऑफ दिस डेल्टा जी इज निगेटिव्ह, जर या डेल्टा जी ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह येत असेल तर आपण म्हणतो की जी प्रोसेस जी आहे किंवा जी रिॲक्शन आहे ती रिॲक्शन आहे स्पॉन्टेनियस असते. स्पॉन्टेनियस म्हणजे आपोआप घडत असते ती रिॲक्शन. ठीक. आणि जर डेल्टा जी ची व्हॅल्यू समजा इक्वल टू झिरो असेल, इफ डेल्टा जी इज इक्वल टू झिरो, देन दॅट प्रोसेस इज इन इक्विलिब्रियम. ही प्रोसेस इक्विलिब्रियम मध्ये आहे असं आपण म्हणतो. अँड इफ द व्हॅल्यू ऑफ डेल्टा जी इज ग्रेटर दॅन झिरो, जर डेल्टा जी ची व्हॅल्यू झिरो पेक्षा जास्त असेल तर त्याला म्हणतो की द प्रोसेस इज
नॉट फिजिबल, ती प्रोसेस पॉसिबल नाही आहे बुवा किंवा स्पॉन्टेनियस होणार नाही किंवा नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे. तर या सगळ्या गोष्टी थर्मोडायनामिक्समध्ये तुम्ही 11वी-12वी मध्ये शिकले असाल. सो द ॲडसॉर्प्शन इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. ॲडसॉर्प्शन जर स्पॉन्टेनियस प्रोसेस असेल, तर डेल्टाची जी व्हॅल्यू आहे, ती असते निगेटिव्ह असते. आता डेल्टा जीची व्हॅल्यू अकॉर्डिंग टू द इक्वेशन डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. यामध्ये डेल्टा एच जेव्हा निगेटिव्ह राहील, डेल्टा एच ची व्हॅल्यू जेव्हा निगेटिव्ह राहील, डेल्टा एच म्हणजे काय? डेल्टा एच इट इज द चेंज इन एन्थॅल्पी. डेल्टा एच इज इज द चेंज इन एन्थॅल्पी. जेव्हा डेल्टा एच ची व्हॅल्यू निगेटिव्ह राहील, तेव्हा डेल्टा जी ची व्हॅल्यू निगेटिव्ह राहील. म्हणून ॲडसॉर्प्शनच्या प्रोसेसमध्ये डेल्टा एच ची व्हॅल्यू ही सुद्धा निगेटिव्ह असते. ठीक आहे. डेल्टा एच ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल, तेव्हाच डेल्टा जी ची व्हॅल्यू निगेटिव्ह राहील या रिलेशनच्या अकॉर्डिंग. ठीक आहे. सो डेल्टा एच इज आला बाबू. डेल्टा एच इज निगेटिव्ह. डेल्टा एच निगेटिव्ह म्हणजेच द प्रोसेस इज एक्झोथर्मिक. इफ द चेंज इन एन्थॅल्पी इज निगेटिव्ह, देन द प्रोसेस इज, ती प्रोसेसला काय म्हणतो आपण? If the delta H is negative, then that process is called as एक्झोथर्मिक प्रोसेस. ठीक आहे. आपल्याला माहित आहे की डेल्टा एच चेंज इन एन्थॅल्पी जर निगेटिव्ह असेल तर त्याला एक्झोथर्मिक म्हणतो, आणि चेंज इन एन्थॅल्पी जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला आपण एंडोथर्मिक प्रोसेस म्हणतो. तर हे ॲडसॉर्प्शन ही कोणती प्रोसेस झाली मग? इट इज अ एक्झोथर्मिक प्रोसेस. म्हणजेच काय? याच्यामध्ये हीट रिलीज होत आहे. हे ठीक आहे. एक्झोथर्मिक प्रोसेसमध्ये हीट रिलीज होते. देअरफॉर इट इज अ एक्झोथर्मिक प्रोसेस. Now, the next point is आता जो ॲडसॉर्बेट आणि ॲडसॉर्बेंट आहे, याच्यामधला जो कॉमन सरफेस आहे त्याला इंटरफेस म्हणतो. मी तुम्हाला सुरुवातीला त्या डेफिनेशनच्या वेळेस सांगितलंय की जो सरफेस आहे ॲडसॉर्बेट बेंडचा ॲडसॉर्बेंटचा जो सरफेस आहे, ज्याच्यावरती ॲडसॉर्प्शन होऊन राहिलं आहे दुसऱ्या मॉलिक्यूलचं किंवा दुसऱ्या स्पेसिसचं, दॅट सरफेस इट इज कॉल्ड ॲज इंटरफेस. नाऊ वी विल सी द डिफरन्स बिटवीन ॲडसॉर्प्शन अँड ॲब्सॉर्प्शन. मी तुम्हाला सांगितलं की ॲडसॉर्प्शन हे सरफेसवरती होते आणि ॲब्सॉर्प्शन हे बल्कमध्ये होते. ठीक आहे. असं नाही आहे की जेव्हा ॲडसॉर्प्शन झालं तेव्हा ॲब्सॉर्प्शन होणारच नाही. ठीक आहे. समटाईम्स काही वेळेस फक्त ॲडसॉर्प्शनही होऊ शकते, काही वेळेस फक्त ॲब्सॉर्प्शनही होऊ शकते आणि काही वेळेस दोन्हीही होऊ शकतात. म्हणजे ॲडसॉर्प्शनही होऊ शकते आणि ॲब्सॉर्प्शनही होऊ शकते. ठीक आहे. these phenomenons may takes place singly किंवा there may be a only adsorption, there may be a only absorption, or both these phenomenon can takes place simultaneously. दोन्ही फिनॉमिनन जे आहे ऍब्सॉर्प्शन आणि ऍब्सॉर्प्शन दोन्ही एकाच वेळेस होऊ शकते. ठीक आहे. असं काही असं सांगता येणार नाही आपल्याला की फक्त इथे ऍब्सॉर्प्शनच होईल किंवा, आणि हे होऊ शकतं म्हणजे ऍब्सॉर्प्शनही होऊ शकते नुसतं एखाद्या ठिकाणी, ऍब्सॉर्प्शनही होऊ शकते किंवा दोन्हीही फिनॉमिनन या होऊ शकते. पण जे सरफेसवरती होत आहे मॉलिक्यूलचं अॅक्युमुलेशन, दॅट इज कॉल्ड ॲज ॲडसॉर्प्शन. आणि जे बल्कमध्ये होत आहे ॲब्सॉर्प्शन, दॅट इज कॉल्ड ॲज ॲब्सॉर्प्शन. ठीक आहे. जर बल्कमध्ये मॉलिक्यूल्स गेले, दुसरी मॉलिक्युलर स्पेसिस जर बल्कपर्यंत जात असेल तर दॅट इज कॉल्ड ॲज ॲब्सॉर्प्शन, आणि फक्त सरफेसवरती जर राहत असेल तर दॅट इज कॉल्ड ॲज ॲडसॉर्प्शन. नाव ॲडसॉर्प्शन जे आहे ते ॲडसॉर्प्शन हे रॅपिड प्रोसेस आहे. म्हणजे ॲडसॉर्प्शन ॲब्सॉर्प्शनच्या तुलनेत फास्ट आहे. ठीक आहे. ॲडसॉर्प्शन इज अ रॅपिड प्रोसेस व्हाईल ॲब्सॉर्प्शन इज रिलेटिव्हली अ स्लो प्रोसेस. ॲडसॉर्प्शनच्या तुलनेत ॲब्सॉर्प्शन हे स्लो होते, ॲडसॉर्प्शन हे फास्ट होते. ठीक आहे. नाऊ ॲडसॉर्प्शन जे आहे ते आपल्याला माहिती आहे की सरफेसवरती होते. ठीक आहे. म्हणजे मॉलिक्युल्स गेट्स accumulated ओव्हर द सरफेस, बट in case of absorption the molecule penetrate into the bulk of the adsorbent. Okay. Adsorption is markedly affected by surface area. बरोबर आहे. ऍडसॉर्प्शन हा सरफेस फिनॉमिनन असल्यामुळे
याचा सरफेस एरिया किती आहे. सरफेस एरिया कमी असेल तर कमी ऍडसॉर्प्शन होईल, सरफेस एरिया जास्त असेल तर ऍडसॉर्प्शन जास्त होईल. ठीक आहे. हे ऍडसॉर्प्शन कशावर डिपेंड राहील, सरफेस एरियावर डिपेंड राहील. ओके. Adsorption, it will depend upon the surface area. Therefore, adsorption is markedly affected by surface area of adsorbent. Adsorbent च्या surface area वर डिपेंड राहील. पण absorption चं तसं काही नाही आहे. Absorption has a negligible effect of surface area. बरोबर आहे. Adsorption हे सरफेस एरियावरती डिपेंड राहील. जेवढा सरफेस एरिया जास्त तेवढं ऍडसॉर्प्शन जास्त. पण ऍब्सॉर्प्शन इट हॅज अ निग्लिजिबल इफेक्ट ऑफ सरफेस एरिया. ऍब्सॉर्प्शनला सरफेस एरियाचं काही देणं घेणं नाही. ठीक आहे. आता मी ते 3 फिगर्स दाखवलेले आहेत. हा सबस्टन्स आहे, सॉलिड किंवा लिक्विड, ज्याच्यावरती ऍडसॉर्प्शन होऊन राहिलं आहे. तर याच्या सरफेसवरती होऊन राहिला आहे म्हणून याला म्हणतो आपण ऍडसॉर्बेंट. हे मॉलिक्युल्स अॅक्युमुलेट होऊन राहिले आहे. ठीक आहे. हे मॉलिक्युल्स अॅक्युमुलेट होऊन राहिले आहे या सॉलिड किंवा लिक्विडच्या सरफेसवरती. देअरफॉर दिस मॉलिक्युल्स जे आहे, हे जे सबस्टन्स आहे, ज्याचे जे मॉलिक्युल्स आहे त्या सबस्टन्सला आपण काय म्हणतो, ऍडसॉर्बेट म्हणतो. ऍडसॉर्प्शन सेकंड फिगर मध्ये आपण ऍडसॉर्प्शन दाखवलेलं आहे, विच टेक्स प्लेस ओव्हर द सरफेस ऑफ द सॉलिड ऑर लिक्विड. हा जो सबस्टन्स आहे याच्या सरफेसवरती झालेला आहे. आणि तिसरा जो फिनॉमिनन आहे हा ऍब्सॉर्प्शनचा दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये मॉलिक्युल्स या सबस्टन्सच्या आतमध्ये किंवा बल्कमध्ये प्रेझेंट आहे किंवा आतमध्ये पेनिट्रेट केलेला मॉलिक्युल. सो दिस इज द डिफरन्स बिटवीन ऍडसॉर्प्शन अँड ऍब्सॉर्प्शन अँड ऍडसॉर्बेंट अँड ऍडसॉर्बेट. ठीक आहे. देन द नेक्स्ट पॉइंट इज types of adsorption. There are two types of adsorption. एक आहे फिजिकल ऍडसॉर्प्शन आणि दुसरा आहे केमिकल ऍडसॉर्प्शन. आता जे मी तुम्हाला सांगितलं की एक सबस्टन्स त्याच्या सरफेसवरती दुसऱ्या सबस्टन्सचे किंवा दुसऱ्या मॉलिक्युलर स्पेसिस येऊन ऍडसॉर्ब होतो. आता ऍडसॉर्ब होतो म्हणजे काय, देर इज अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द मॉलिक्युल्स ऑफ ऍडसॉर्बेंट अँड मॉलिक्युल्स ऑफ ऍडसॉर्बेट. ऍडसॉर्बेटचे मॉलिक्यूल आणि ऍडसॉर्बेंटचे मॉलिक्यूल त्यांच्यामध्ये कोणता नाही कोणता फोर्स ऑफ अट्रॅक्शन असला पाहिजे, तेव्हाच ते त्याला चिपकतात. तर हे फोर्स ऑफ अट्रॅक्शन दोन टाईपचे असू शकतात. एक तर फिजिकल अट्रॅक्शन असू शकते किंवा केमिकल अट्रॅक्शन असू शकते. जर फिजिकल अट्रॅक्शन असेल, इफ देअर इज अ फिजिकल अट्रॅक्शन किंवा फिजिकल फोर्सेस कोणत्या आहे, वंडरवॉल्स फोर्सेस झाले किंवा हायड्रोजन बॉन्डिंग झाली, या टाईपचे जे फोर्सेस आहे, दोज फोर्सेस आर कॉल्ड एज फिजिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. द फोर्सेस लाईक वंडरवॉल्स फोर्सेस किंवा हायड्रोजन बॉन्डिंग, लंडन्स फोर्सेस जे आहे, दोज फोर्सेस आर कॉल्ड एज फिजिकल फोर्सेस किंवा फिजिकल अट्रॅक्शन. Therefore, that phenomenon is called as physical adsorption or physisorption. ठीक आहे. दुसरा फिनॉमिनॉन जो आहे किंवा जे ऍडसॉर्बेट मॉलिक्यूल आणि ऍडसॉर्बेंट मॉलिक्यूल मध्ये केमिकल बॉन्ड सुद्धा तयार होऊ शकतो. ठीक आहे. जर केमिकल बॉन्ड तयार होणे म्हणजे काय, केमिकल बॉन्ड इज फॉर्म बाय द शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन किंवा ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉनचं ट्रान्सफर किंवा शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन ही जर केमिकल बॉन्ड तयार होत असेल तर त्या टाईपचं ऍडसॉर्प्शनला म्हणतात केमिसॉर्प्शन किंवा केमिकल ऍडसॉर्प्शन. ठीक आहे. म्हणजे देर आर टू टाइप्स ऑफ ऍडसॉर्प्शन. एक फिजिकल ऍडसॉर्प्शन आहे. फिजिकल एक तर फिजिकल ऍडसॉर्प्शन राहू शकते किंवा केमिकल ऍडसॉर्प्शन. ठीक आहे. तर फिजिकल ऍडसॉर्प्शन इज फिजिकल ऍडसॉर्प्शन मध्ये फिजिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन राहतील, केमिकल ऍडसॉर्प्शन मध्ये केमिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन राहतील. ठीक आहे. फिजिकल ऍडसॉर्प्शन मध्ये फिजिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन राहतील, केमिकल ऍडसॉर्प्शन मध्ये केमिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन राहतील. केमिकल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन म्हणजे कोणते फोर्सेस, कोव्हॅलंट बॉन्ड किंवा बॉन्ड जर फॉर्म होत असेल ऍडसॉर्बेट आणि ऍडसॉर्बेंट मॉलिक्यूलमध्ये जर बॉन्ड केमिकल बॉन्ड तयार होत असेल तर ते जे ऍडसॉर्प्शन आहे त्याला आपण केमिकल ऍडसॉर्प्शन म्हणतो. आणि जर त्यांच्या दोघांमध्ये समजा फिजिकल फोर्सेस असतील लाईक वंडरवॉल फोर्सेस किंवा
दुसरे फोर्सेस जे आहे हायड्रोजन बॉन्डिंग या पद्धतीचे जे फोर्सेस असेल ते जर असतील तर त्याला काय म्हणतो आपण? सो दॅट इज कॉल्ड ॲज फिजिकल ॲडसॉर्प्शन. ओके, त्याला म्हणतो आपण फिजिकल ॲडसॉर्प्शन. देन सो फिजिकल ॲडसॉर्प्शन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज फिजिसॉर्प्शन आणि केमिकल ॲडसॉर्प्शन इज ऑल्सो कॉल्ड ॲज केमिसॉर्प्शन. So what is physisorption? Physisorption or physical adsorption, it is a type of adsorption in which the adsorbate म्हणजे जो अडेअर होतो किंवा जो चिकटतो तो, the adsorbate adheres to the surface only through van der Waals forces. आपल्याला माहिती आहे की van der Waals फोर्सेस जे आहे ते वीक फोर्सेस असतात. म्हणजे van der Waals फोर्सेसमुळे जे बॉन्ड तयार होतात किंवा हायड्रोजन बॉन्डिंगमुळे जे बॉन्ड तयार होतात ते कंपॅरेटिव्हली वीक असतात दॅन केमिकल बॉन्ड. केमिकल बॉन्डपेक्षा यांच्यामधलं जे हे जे बॉन्ड्स असते हे बॉन्ड वीक असतात दॅन केमिकल बॉन्ड. केमिकल बॉन्ड्स फॉर्म आर स्ट्रॉंग दॅन द van der Waals forces. सो फिजिकल फोर्सेस आर कंपॅरेटिव्हली वीकर दॅन द केमिकल फोर्सेस. ठीक आहे. आणि हां, ओनली थ्रू van der Waals forces, that is weak intermolecular forces interaction which are also responsible for non-ideal behavior of real gases. हे आपण आधी पाहिलं आहे. Which are also responsible for the non-ideal behavior of the real gases. For example, adsorption of hydrogen or oxygen on charcoal. आता चारकोल समजा घेतला आपण तर चारकोल वरती हायड्रोजनचं किंवा ऑक्सिजनचं ऍडसॉर्प्शन होणं हे आहे फिजिकल ऍडसॉर्प्शन. बिकॉज देअर इज अ नो रिॲक्शन बिटवीन ऑक्सिजन ऑर हायड्रोजन अँड चारकोल. चारकोल सोबत काही याची रिॲक्शन होत नाही हायड्रोजन आणि ऑक्सिजनची केमिकल रिॲक्शन होत नाही. तर चारकोलचे जे सबस्टन्स आहे किंवा चारकोलचा जो सरफेस आहे त्याचे जे पोर्स आहे त्यामध्ये ऑक्सिजन आणि हायड्रोजनचे मॉलिक्युल्स जाऊन ऍडसॉर्ब होतात. तर या टाईपचं जे ऍडसॉर्प्शन आहे त्याला फिजिकल ऍडसॉर्प्शन म्हणतो. बिकॉज देअर इज ओनली अ van der Waals फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द ऍडसॉर्बेट मॉलिक्यूल अँड ऍडसॉर्बेंट मॉलिक्यूल. ठीक आहे. आता केमिकल ऍडसॉर्प्शन कोणतं? केमिकल ऍडसॉर्प्शन मध्ये गॅस किंवा मॉलिक्युल्स जे आहे गॅसचे मॉलिक्युल्स दे आर हेल्ड बाय द ऍडसॉर्बेंट सरफेस. ऍडसॉर्बेंट सरफेसवर ते कशाने बांधले गेलेले आहे? ते केमिकल बॉन्ड्सनी बांधले गेलेले जर असेल तर दॅट इज कॉल्ड ॲज केमिसॉर्प्शन. ठीक आहे. दॅट मीन्स सम काइंड ऑफ केमिकल रिॲक्शन टेक्स प्लेस बिटवीन द ऍडसॉर्बेट अँड ऍडसॉर्बेंट. ऍडसॉर्बेंट आणि ऍडसॉर्बेंटमध्ये एखादी केमिकल रिॲक्शन होऊन जर केमिकल बॉन्ड तयार होत असेल तर आणि जर मॉलिक्यूल सरफेसवरती लागत असेल केमिकल बॉन्ड तयार होऊन तर त्या प्रोसेसला म्हणतो आपण केमिसॉर्प्शन. आता आपण हे निकेल घेतलं, आपण निकेल कॅटलिस्ट घेतला आणि हायड्रोजन गॅस त्याच्यावरती पास केलं तर काय होईल? पहिले हायड्रोजन मॉलिक्युल्स गेट्स फिजिकली ऍडसॉर्ब ओव्हर द निकेल ओव्हर द सरफेस ऑफ निकेल. निकेलच्या सरफेसवरती पहिले हायड्रोजन जो आहे हा पहिले van der Waals फोर्सेस तयार करेल. म्हणजेच van der Waals फोर्सेस सुरुवातीला तयार केल्यामुळे याला काय म्हणू? फिजिकल ऍडसॉर्प्शन झालं. ठीक आहे. आणि नंतर त्याचं डिसोसिएशन होईल. म्हणजे हायड्रोजन जो बॉन्ड आहे हायड्रोजन हायड्रोजन बॉन्ड तुटेल. ठीक आहे. आणि आता हा केमिकल बॉन्ड तयार केला निकेल सोबत या हायड्रोजन. देअरफॉर इथून इतकं म्हणजे सुरुवातीला जेव्हा हायड्रोजन गॅस कम्स इन कॉन्टॅक्ट विथ निकेल, निकेलच्या कॉन्टॅक्टमध्ये जेव्हा येईल तेव्हा सुरुवातीला फिजिकल ऍडसॉर्प्शन होईल. म्हणजे हायड्रोजन मॉलिक्यूल गेट्स सिम्पली attached to the nickel surface by a van der Waals forces and then it gets dissociate. Hydrogen molecule dissociate होईल, हा हायड्रोजन वेगळा होईल, हा हायड्रोजन वेगळा होईल and it forms a chemical bond with this nickel and therefore this process is called as chemisorption. ठीक आहे. सो दिस इज द मेन डिफरन्स बिटवीन फिजिकल ऍडसॉर्प्शन अँड केमिकल ऍडसॉर्प्शन. ठीक आहे. नाउ वी विल सी द डिफरन्स बिटवीन फिजिकल ऍडसॉर्प्शन, ऍक्च्युअल डिफरन्स बिटवीन द फिजिकल ऍडसॉर्प्शन अँड केमिकल ऍडसॉर्प्शन. केमिकल ऍडसॉर्प्शन आणि फिजिकल ऍडसॉर्प्शन मधला आता आपण डिफरन्स पाहू. काय आहे फिजिकल ऍडसॉर्प्शन अँड केमिकल ऍडसॉर्प्शन? फिजिकल ऍडसॉर्प्शन we know that it is caused by intermolecular van der Waals forces. आताच पाहिलं आपण की फिजिकल ऍडसॉर्प्शन जे आहे ते van der Waals फोर्सेसमुळे होत असते आणि केमिकल ऍडसॉर्प्शन कशामुळे होते? केमिकल बॉन्ड फॉर्मेशनमुळे. हे आता आपण पाहिलंच आहे की ज्या केसमध्ये देअर इज van der Waals फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द ऍडसॉर्बेट अँड ऍडसॉर्बेंट मॉलिक्यूल त्याला आपण फिजिकल ऍडसॉर्प्शन म्हणतो.
आणि जिथे केमिकल बॉन्ड होत असते त्याला आपण केमिकल ऍडसॉर्प्शन म्हणतो.